एक त्याचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा म्हणजे पाहिजे. त्याचं माध्यम वेगळं असतं. म्हणजे एखादा लेखक शब्दांचं माध्यम वापरेल, करेक्ट. संगीतकार आपल्या स्वरांचं माध्यम वापरेल, तसं फोटोग्राफर आपलं विजन वापरलं पाहिजे, कॅमेराचं माध्यम, लेन्सचं माध्यम वापरेल. सर तुम्ही जे स्कूल ऑफ आर्टमधून शिक्षण घेतलं आणि मला असं वाटतं की मराठीतले एक चांगले कलावंत जे होऊन गेले ते जे स्कूल ऑफ आर्ट, मग त्यामध्ये नाना पाटेकर असतील किंवा पुरुषोत्तम बेर्डे असतील, प्रिया तेंडुलकर असतील, आणि तुमच्या वेळेला मला असं वाटतं की दामू केंकरे जे परत गोव्याचे आणि नाटक क्षेत्रात ज्यांनी नाव कमवलं, ते प्रिन्सिपल की व्हाईस प्रिन्सिपल? व्हाईस प्रिन्सिपल. मी जेव्हा ऍडमिशन घेतलं तेव्हा. त्यावेळी सर तुम्ही जे स्कूल ऑफ आर्ट केलं, त्यानंतर जवळजवळ 30 वर्ष पत्रकारितेमध्ये होतात, आपल्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये होतात, आणि त्यानंतर तुम्ही अनेक थम्सअप, कोका-कोला, रेमंड्स अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट केल्यात. म्हणजे जे स्कूल ऑफ आर्ट नंतर ॲडव्हर्टायझिंग, परत आता फोटोग्राफी. तर ही जी वेगवेगळी क्षेत्रामध्ये तुम्ही गेलेला आहात, ती ही वेगवेगळी क्षेत्र एकामेकाशी लगडलेली आहेत, जोडलेली आहेत की वेगळी आहेत? म्हणजे तुमचा काय अनुभव? हे एकच क्षेत्र आहे, दिस इज क्रिएटिव्ह आर्ट. बरं. आणि म्हणून आम्ही पण आमच्या इन्स्टिट्यूटचं नाव लिहिलेलं आहे क्रिएटिव्ह मीडिया स्कूल. वी आर नॉट कॉलिंग इट एनिथिंग एल्स. हे सगळं क्रिएटिव्ह कसं आहे, जेच्या वेळी आम्ही जेव्हा जेमध्ये 73 to 79 जेव्हा मी होतो जेमध्ये, कमर्शियल आर्ट, दॅट कमर्शियल आर्ट मेंट यू आर केटरिंग फॉर ॲडव्हर्टायझिंग. तुम्ही तयार होताय आर्टिस्ट, म्हणजे डिझायनिंग आणि लेटरिंग आणि टायपोग्राफी. पण व्हॉट वॉज द नेक्स्ट स्टेप? त्यात फोटोग्राफी सब्जेक्ट होता, मी घेतला नव्हता. आमच्या जे मध्ये पण होता. म्हणजे तुम्ही जे स्कूलमध्ये शिकलात पण फोटोग्राफी नाही घेतली. मी प्रिंटिंग घेतलं होतं ॲज अ सब्जेक्ट. कारण मला ते आवड होती की प्रिंटिंग म्हणजे ऑफसेट प्रिंटिंग कसं होतं आपण. आणि माझ्याकडे कॅमेरा, काकाने आणि आमच्या फॅमिलीत एक कॅमेरा पडला होता. तो बघता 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 फ्रॉम द 3rd year ऑनवर्ड्स, म्हणजे 5 वर्षाचा कोर्स असायचा आमचा जेचा त्यावेळी. तर 3rd yearमध्ये मी तो कॅमेरा उचलला, ते शूट करायला लागलो. अजून इकडे पिक्चर, तर मुलांनी बघितले तर अरे ते काय, आमच्या सिनियर मुलं म्हणाला अरे आमचा प्रोजेक्ट वर्क शूट करून देणार आहे. असं करत करत मला ती प्रॅक्टिस झाली. आणि इट इज रिलेटेड, इट इज ऑल डिझाईन, क्रिएटिव्ह अँड कमर्शियल आर्ट. कमर्शियल आर्ट नीड सपोर्ट ऑफ फोटोग्राफी, इट नीड सपोर्ट ऑफ ॲडव्हर्टायझिंग फिल्म्स. तर माझं प्रोग्रेशन वॉज स्ट्रेट आणि इट वॉज अ व्हेरी गुड प्रोग्रेशन. आणि मी बरेचदा लोकांना सांगतो, आर्ट घेऊन फोटोग्राफी झालेल्या माणसाला व्हिज्युअल स्ट्रेंथ जास्त राहते. हिज कॉम्पोजिशन्स आर बेटर, हिज कलर स्कीम, हिज थिंकिंग, हिज प्रोसेस इज बेटर. टेक्निकली कोणी पण शूट करू शकतो चांगले पिक्चर्स, कारण कॅमेरा घेतोय. पण त्याच्या मागचा माणूस जो पाहिजे, ही हॅज टू बी थिंकिंग, क्रिएटिव्ह, डिझाईन ओरिएंटेड. तर हे मला जेमध्ये मिळालं. त्यानंतर मी ते जेचंच नॉलेज घेऊन फोटोग्राफीमध्ये ट्रान्सलेट केलं. दॅट इज वाय आय गॉट अ बेटर. बरेचसे मोठे महारथी फोटोग्राफर्स होते, मला खूप सिनियर होते. पण जी पहिलीच कॅम्पेन मी शूट केली त्यात 5 मोठे फोटोग्राफर्स आणि मी ज्युनियर मोस्ट, म्हणजे फर्स्ट असाइनमेंट इन माय लाईफ आउट ऑफ कॉलेज. आणि ते काय झालं की माझं नशीब बरं आणि माझे ते इमेजेस क्रिएटिव्हली एवढे चांगले दिसले, तर एजन्सी त्यावेळी रिडिफ्युजन होती, त्यांनी ठरवून टाकलं ते बाकी लोकांचे पिक्चर्स रिजेक्ट आणि माझे सगळे 5च्या 5 माझे पिक्चर्स वापरले गेले. तर व्हॉट हॅपन्ड इज आय गॉट अ लीप, म्हणजे एक जंप सगळ्यांमुळे मिळाला. आणि सगळे लोक बघायला लागले, अरे हा क्रिएटिव्ह साला फोटोग्राफर आहे, ह्याचा साला नजर वेगळी आहे बघायची. आणि मग तिकडनं थोडं थोडं हे होत गेलं. आणि तसंच करता करता काय झालं, क्लायंट सेम ॲडव्हर्टायझिंग एजन्सी अँड क्लायंट्स ते म्हणाले, अरे तू ॲड फिल्म करशील का आमच्यासाठी? म्हटलं करीन ना, इट्स नो बिग डील. अशा तऱ्हेचं माझं हे करून त्याच्यात. आणि इट वॉज अ नॅचरल प्रोग्रेशन, किंवा आपण फ्रेम बघतोय, हे करतोय. म्हणजे एक काळ मराठी रंगभूमीवर होता की फक्त डायरेक्शन करायचं, फक्त लेखन करायचं. पण मला असं वाटतं की तेंडुलकरांच्या त्यावेळीची जे एक नाटकामध्ये आलं की टोटल थिएटर ही कल्पना आली. म्हणजे लेखकाला दिग्दर्शनही करता यायला पाहिजे, अभिनयही करता यायला पाहिजे. मला असं वाटतं की या आर्टमध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टीचं भान असलं पाहिजे, किंवा भान असलं तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊ शकता. त्यामुळे सर एक बरा मुद्दा हांगा सांगला की फोटोग्राफी जर तुम्ही केलीत आणि ती व्यवस्थित बऱ्या इन्स्टिट्यूशनात जर केली, तर फक्त फोटोग्राफी हेच क्षेत्र तुमका मर्यादित रावना, तर तुम्ही त्याच्या भायर वेगवेगळे जितले म्हणून क्रिएटिव्ह फील्ड असा त्या सगळ्या क्रिएटिव्ह फिल्डांत तुम्ही वावर करू शकता. सर हा एक वेगळा मुद्दा तुमच्या बोलण्यातनं मला जाणवला. सर एक म्हणजे आज आपण सगळ्या प्रोफेशनचं एक मापदंड काय असतो की त्यामधून आपल्याला किती पैसे मिळतील किंवा आपला रोजगार कसा होईल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आपण फोटोग्राफी काही छंद म्हणून जोपासत नाही, कारण ते प्रोफेशन म्हणून. आज आपल्या भारत देशामध्ये असं काय स्कोप आहे?
इनफॅक्ट आपल्या भारत देशात स्कोप सगळ्यात जास्त वाढत चालला आहे. आणि कारण सांगतो त्याचं, आपली जी कन्झ्युमर सोसायटी आहे ती जगातली सगळ्यात मोठी आहे. जरी चायना आपल्यापेक्षा मोठं असलं इन पॉप्युलेशन, त्यांची कन्झ्युमर सोसायटी स्लोली दे आर कमिंग देअर. आता आपल्याला जे बाहेर चित्र दिसतं शांघाय किंवा ते गंजाव आणि हे ते मोठ्या बिल्डिंग आणि ते चकाचक सगळं, ते झालं फसाड. त्याच्या पलीकडे आतमध्ये जर तुम्ही ह्याच्यात गेलात विलेजेसमध्ये चायनाच्या, तर काही नाही. ओसाड अजूनही ते लोक ॲग्रिकल्चरल कम्युनिटी आहे, सगळं ठीक आहे. व्हेरेज इंडियामध्ये तुम्ही राजस्थानमध्ये जरी गेलात किंवा कुठेही गेलात, ओरिसामध्ये छोट्या गावात, तर बाई मोबाईल फोन, 2 मोबाईल फोन कोणाकडे, ते लोक मोठ्या मोठ्या कन्झ्युमर गुड्सच्या गोष्टी करतात. त्याचा अर्थ मी म्हणतोय की कन्झ्युमर मार्केट आपलं जे आहे, इंटरनल कन्झ्युमर मार्केट म्हणजे विदिन इंडिया इज सो लार्ज. म्हणजे आपल्याकडे एक फार मोठी बाजारपेठ आहे. खरं म्हणजे आपल्याला एक्सपोर्ट करायची गरज नाही, आपलं एवढं मोठं बाजारपेठ आहे. आणि ह्या बाजारपेठाला काय लागणार आहे, दे आर गोइंग टू रिक्वायर मोर अँड मोर सपोर्ट इन द फॉर्म ऑफ ॲडव्हर्टायझिंग म्हणा, किंवा तुम्ही आज टेलिव्हिजनचं म्हणताय, टेलिव्हिजनवर कंटेंट म्हणा, किंवा तुम्ही मॅगझिन्स म्हणताय. ह्या सगळ्यांना, आता मी टेलिव्हिजन वगैरे का म्हणतोय, दिस इज ऑल अ पार्ट ऑफ फोटोग्राफी. फोटोग्राफी आपण नुसतं क्लिक इमेजेस म्हणतोय, दॅट इज नॉट जस्ट फोटोग्राफी. फोटोग्राफी कॅन बी ऑल्सो मुव्हिंग इमेजेस, कारण आज सगळे कॅमेराज शूट HD. सो अ फोटोग्राफर हॅज टू अंडरस्टँड दॅट एज वेल. आज जगभर सगळे लोक दोन्ही काम करत आहेत आणि इट इज बिकमिंग दॅट वे. आणि त्यामुळे काय होत आहे, द स्कोप ऑफ दिस इज इम्प्रूव्हिंग अँड एनलार्जिंग. दॅट आपल्यावर अवलंबून आहे. एक तर मार्केट जे आहे ते आहे, आणि त्याच्या पलीकडे आपल्यावर अवलंबून आहे की हाऊ डू यू इन्क्रीज द मार्केट. अच्छा, आता पर्सनल स्क्रीन हॅज बिकम द मोस्ट कॉमन थिंग. हळूहळू टेलिव्हिजनच्या पलीकडे पण पर्सनल स्क्रीन म्हणजे तुमचा मोबाईल फोन मोठा होत चालला आहे, त्याच्यावर तुम्हाला सगळं कंटेंट मिळणार. आता कंटेंट तयार कोण करणार, हीच पोरं. बरोबर. ही क्रिएटिव्ह थिंकिंग, फोटोग्राफी, एव्हरीथिंग इज बिकमिंग अ व्हिज्युअल मीडियम. आणि त्यामुळे काय होतं, व्हिज्युअल मीडियम वाढत, जसं आपलं मार्केट बेस वाढतोय आणि जसं आपलं हे वाढतंय, तसं तेवढा स्कोप ह्या लाईनीचा वाढेल. माझं मत असं आहे की there will be a point in the next less than a decade ki there will be more demand for visual people like photographers आणि हे than doctors and engineers. माझं ठोस मत आहे, कारण मी सांगतो की इंडिया अदरवाईज ऑल्सो हॅज बीन मोर क्रिएटिव्ह दॅन अदर्स. आपलं रुळावरनं गाडी घसरली बिकॉज ऑफ कॉलोनियलिझम आणि जे काय झालं, पण यू लुक एट इट, आपल्याकडे ज्या स्टोऱ्या आहेत, आपल्याकडे जे ज्ञान आहे, आपल्याकडे जे विद्वान झाले, ते अमेरिकेत आहेत का? कदाचित मला वाटतं इकडचे विद्वान जाऊन तिकडचा सगळा पसारा सांभाळत आहेत. आता ब्रिटन ते तर आहेच. आता तुम्ही बघा, तुम्ही इंजिनियर्स बघा, डॉक्टर्स बघा, इंडियन्स. आणि मी ऑस्ट्रेलियातही असताना मी 1-2 त्यांचे ते इकॉनॉमिक विंगवाल्यांना भेटलो. ते म्हणाले वी हॅव व्हेरी हाय रिगार्ड फॉर इंडियन्स. म्हटलं का बरं, मी पहिल्यांदा ऐकतोय असं. तुम्ही म्हणत असाल इंडियन्सना तुच्छतेने वागवता तुम्ही लोक, गोरे लोक. त्यामुळे नाही, इनफॅक्ट वी हॅव द हायेस्ट रिगार्ड फॉर इंडियन्स. म्हटलं हाऊ नाईस टू हिअर दॅट. ते म्हणाले का बरं, ते म्हणाले बेस्ट इंजिनियर्स, बेस्ट डॉक्टर्स अँड बेस्ट कुक्स अँड हे ते कम आउट ऑफ इंडिया. म्हटलं नाईस टू हिअर दॅट. सर, तुम्ही जवळजवळ 30 वर्ष ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रामध्ये होतात आणि मुंबईसारख्या शहरामध्ये होतात. तिथून तुम्ही गोव्यात आलात आणि गोव्यात एक वेगळा, मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगळा विचार तुम्ही रुजवण्याचा प्रयत्न करतात. गोव्यात फिल्म फेस्टिवल होतं. गोवा संबंध जगाच्या नकाशावर एक उत्तम पर्यटन क्षेत्र म्हणून आहे. गोव्यात या क्षेत्रामध्ये, म्हणजे तुम्ही भारताविषयी सांगितलं, गोव्यात काय स्कोप येणाऱ्या काही शतकामध्ये किंवा दशकामध्ये? आता बघा, आपले मनोहर पर्रिकर तुमचे CM आहेत, त्यांनी हे प्रमोट केलं, IFFI म्हणजे ते इंडिया फेस्टिवल, बरोबर, इंटरनॅशनल फेस्टिवल. ॲडफेस्ट ॲडव्हर्टायझिंगवाल्यांनी आणलं, सनबर्न दुसऱ्याने एकाने आणलं. तसंच मी म्हटलं, आता फोटोग्राफीचं काय झालं आहे की देयर इज अ स्कोप. आज आपल्याकडे इंडियात असं एकही सेंटर नाही जे वी कॅन से इज अ सेंटर फॉर एक्सलन्स इन फोटोग्राफी. तर माझी एक इच्छा होती, म्हणून मी आपल्या सगळ्या बाकी फोटोग्राफर्सशी बोललो, इंडियन, इंटरनॅशनल, की आय एम सेटिंग अप दिस स्कूलपासून सुरुवात, बट इट हॅज टू बिकम इन टू अ ग्लोबल सेंटर फॉर एक्सलन्स इन फोटोग्राफी. तर मी जेव्हा वेअर विल यू सेट इट अप, मी म्हटलं गोवा, एक्सलंट आयडिया. सगळ्यांचे डोळे उघडले, तर अरे वा. का अरे वा? बिकॉज गोवा हॅज अ गुड रिलॅक्स्ड ॲटमॉस्फिअर, पॉप्युलेशन इज लेस, इन्फ्रास्ट्रक्चर इज एक्सलंट, टुरिझम आहेच आहे. बरं, इट इज स्टील नॉट एक्सप्लॉयटेड लाईक राजस्थान हॅज बीन एक्सप्लॉयटेड ॲज फोटोग्राफी. आता गुजरात आणि गोवा राहिलेलं आहे, ज्याच्यात सुंदर
यू कॅन स्टील टॉक अबाउट अँड शूट कल्चर आणि इट्स गॉट अ लवली रिलॅक्स्ड ॲटमॉस्फिअर. त्यामुळे काय होतं की डोक्याला ताप नाही. मुंबईत तुम्हाला माहिती आहे एका स्टुडंटचे 6 तास नुसते प्रवासात जातात दिवसाचे, 3 तास येणं 3 तास जाणं. इकडे तुम्हाला तसं काहीच नाही आहे आणि जरी तुम्हाला तासभर लागला तरी तुम्ही भात शेतीतनं जंगलातनं असे जाताय. व्हॉट अ वंडरफुल वे टू ट्रॅव्हल. त्यामुळे मला असं वाटतं की फोटोग्राफीसाठी गोवा हे उत्तम क्षेत्र आहे आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काही वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये फार मोठी संधी निर्माण होणार आहे. आय होप सो. आम्ही आत्तापर्यंत गव्हर्नमेंट सपोर्ट करतं आणि माझं मत आहे की इवन लोकल पीपल विल सपोर्ट इट. कारण काय की छान माझं मत आहे की गोवा शुड बिकम अ बिग आर्ट गॅलरी. ओके. म्हणजे फॉर फोटोग्राफी. मग हाच तुमचा कदाचित संदेश असेल की प्रत्येक इथला गोमंतकी जो आहे तो कलाकार आहे आणि इथे मातीमध्ये कला आहे. तर मला वाटतं की त्या छंदाला जोपासना द्यावी आपल्यामधील कलेला. अगदी. आणि ती मग फोटोग्राफी असेल किंवा संगीत असेल, नाटक असेल, पण या मातीशी इमान राखून आणि जे काही गुणधर्म आहे तोच आपण पुढे न्यावा असंच तुमची करायची. हो. आणि काय झालं परवा हायर एज्युकेशन डिपार्टमेंटवाले लोक आले होते आणि दोघं तिघं सिनियर लोक. तर त्यांनी विचारलं विल यू आम्हाला सीट रिझर्वेशन द्याल का गोवनसाठी. मी म्हटलं आमचे 25 सीट्स असतात, तुम्हाला किती सीट्स पाहिजे. ते घाबरून 2 म्हणाले. अहो मी म्हटलं 10 मागायचे होते तुम्ही, मी तुम्हाला 10 सीट्स दिल्या असत्या, पण तुम्ही मागा तर खरं म्हटलं आणि लोक आणा तर खरं तुम्ही. बरोबर. आय विल बी व्हेरी हॅपी टू हॅव मोर गोवन्स इन द स्कूल. बरोबर. म्हणजे गोमंतकामध्ये उपजत तो गुण असल्या कारणाने मला असं वाटतं त्यांना प्रशिक्षण देणं फार सोपं जाईल. सर धन्यवाद, तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलात आणि फोटोग्राफीविषयी एक वेगळा विचार किंवा वेगळ्या दृष्टिकोनातनं तुम्ही ही सगळी मांडणी केली त्याबद्दल तुमचे प्रुडंटच्या वतीनं मनपूर्वक आभार. धन्यवाद. थँक्यू. यशिले शंतनू शिवरे फोटोग्राफी याविषयी त्यांच्यानी मोलादीक अशी माहिती दिली, सुचवणे केले. तुमचे काही प्रश्न असत, तुमकां वेगळ्या क्षेत्राविषयी जाणून घेवपाचें आसत जाल्यार मुजरत ह्या ईमेल एड्रेसाचेर आमकां कळयात. हो प्रोग्राम तुमकां दर शुक्रारा दनपारच्या 1:30 आनी रातच्या 10:30 पळोवपाक मेळटलो. पळयत रावत प्रुडंट.